आमगेले सेशन्स अंतू दशावतार स्तोत्रा विषय चलता असा शनिवार चलतो तंतु सुरवेरची दशावतार स्तोत्राचे अवतार विषय मत्स्य अवतार ते फुल्ली पंता आमका स्पेस भारी ताची बघेंतू आता मुखार सुनू आमगे लोटासाची हिस्क्रे प्रभु तने विरार मुंबई करून जॉइन जाताची तंगेले धर्मपत्नी हर ग्रेस माधवी लीला माताजी आणि तुम्ही चढलो आपण असका की वृंदा आमगे मस्त सेशन सांगता येईल असं तंगेले गरकडचे कृष्ण राधाराणी पुरा डीटीस आम्ही रेग्युलरली पळोवन आसताची आमगेल्या शिवलन यात्रा बळारी त्यानंतर मस्त ओकेशन सांगतो तंगेल गरकड आमका देवाला दर्शन मेळचे अवसर मेळ्ळेलो आसा तांका आम्ही स्वागत करूया आयच्या सेशनांत आणि त्यानंतर भगवद्गीते कळलेलो आसा एकादशी सेशन सांगतो कळलेलो आसा मागीर एकादशी प्रसादा विषय त्यांनी सेशन कळलेलो आसा तशी मस्त सेशन्स भागवत पुराण कोंकणी दिल्लेलो आसा त्यानंतर तुम्ही जपा टॉकाचे विषय ऐकून आसका आमका हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी का स्वागत करूया हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे प्रभुजी तुमका स्वागत आसा आयच्या सेशनांत ओवर टू यू प्रभुजी हरे कृष्ण सर्वांक मगिल दंडवत प्रणाम हरे कृष्ण ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः श्रीकृष्ण मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपगदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगणलघुरातान्वितं तं सजीवं सा अद्वैतं सावधूतं परिजना सहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादां सहगण ललितां श्री विशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी श्री राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण आज आम्ही भगवंतालो मेन जो 10 अवतार असायचे तंतुले सेकंड अवतार कूर्म अवताराबद्दल आम्ही आज थोडे बोलूचा प्रयत्न करूया असे सांगेलस की भागवत मानतो पहिले स्कंदांतू तिसरे अध्याय आणि तिसरे अध्यायाचे 16व्या श्लोकांत सांगेल असा सुरासुराणां मुदधिं मथनतां मंदराचलम दर्भे कमठ रूपेण पृष्ठ एकादशे विभुः मारी अंतू ह्या भगवंताला कूर्म अवतार असा हो 11वे अवतार म्हणून सांगेल असा आवाज येत नाही ऐकत नाही सर्वांक हरे कृष्ण क्लियर प्रभुजी क्लियर असा ओके ह्या श्लोकांत सांगेल असा
एकादश विभू म्हळ्यार एकादश म्हळ्यार 11 जो अवतार म्हणून कोणी भागवतम मधलं तांकां पण कन्फ्युज जाताले की कसला की मारी आता सेकंड अवतार म्हणून आमी सांगता आसाचे हांगा आणि हांगा एकादश अवतार म्हणून भगवंतान अशी मस्त अवतार घेतला आसाची तांतू वेगवेगळे प्रकार आसाची शक्त्यावेश अवतार आणि गुणावतार मन्वंतर अवतार लीला अवतार अशी भगवंतान वेगवेगळे प्रकार आसात तांतू अवतारांत हे आम्ही 10 अवतार दशावतार जे हे मेन भगवंताले अवतारा बद्दल आम्ही आता सेशन चालू केलं असा बाकी भगवंतान मस्त अवतार घेतला असाची आणि अंतू शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजाक सांगताना 8वे स्कंदाचे 5वे अध्यायात हाचे बद्दल वर्णन आसा कुर्म अवताराचे ते सांगतात की भगवंतान तत्रापि देव संभूत्यां वैराज्यस्याभवत् सुताः अजितो नाम भगवान अंशेण जगतः पतिः भगवंतान अजित रूपार अवतार घेतला हांगा शुकदेव गोस्वामी सांगता असाची तत्रापि देव संभूती आणि वैराज हांगेले पुत्र जावन अजित म्हणून अवतार घेतला असा भगवंतानी हे 6th मनु चाक्षुष मनु हा 6th मनु 14 मनंतू हे 6th मन्वंतरान हे लिहिली ही भगवंतानी चाक्षुष मनु आणि त्याच्यानंतर तो सेकंड श्लोकांत सांगता असा 9वा आणि 10वा श्लोकांत पयोधिम येन निर्मत्य सुराणां साधिता सुद्धा ब्रह्ममाणो अंबासीद्रतः कूर्म रूपेण मंदरः भगवंतु अजित कूर्म रूपार तांगेल विस्तार करून मंदार पर्वत आपले फाटीवर धारण करून देव आणि असुरांक समुद्र मंथनाचे वेळे त्यांनी भगवंतान तांका समुद्र मंथनाक सहाय केलो म्हणून हांगा संक्षिप्त रूपारी हांगा सांगच्याक प्रयत्न करता असाची शुकदेव गोस्वामी कसल्या की मारी तांका गुत असतात मुखार येवचे आसा 10th स्कंद 10व्या स्कंदांत कृष्ण लीला आणि कृष्ण लीला सांगच्या गेल्यार तांका मस्त टाइम लागतलो आणि परीक्षित महाराजाकडे केवळ 7 दिवस असायचे आणि ते 7 दिवसांत म्हाका कुठूची भागवतम ताका हे करका सांगका म्हणून ते जाल तितले संक्षिप्त सांगचा प्रयत्न करताचे पण परीक्षित महाराजाक देवाल विषय ऐकूच्यान भयंकर उत्कट इच्छा असा म्हणून परीक्षित महाराज सांगता की म्हाका आणखीन विस्तार रूपारी समुद्र मंथन लीला ऐकूच असा सांग म्हणून सांगितल्यानंतर ते समुद्र मंथन लीलेचे कशी समुद्र मंथन झाली कशी भगवंतानी कूर्म रूप घेऊन आले अजित रूपार आयले ते उठूची म्हाका डिटेल तू सांग म्हणून सांगितल्यानंतर परीक्षित तांका मस्त खुश येता कोणाक शुकदेव गोस्वामी ऍक्च्युली श्रोता आणि वक्ता ह्या दोघांची इंटरेस्ट उरका श्रोताक इंटरेस्ट असल्यारी वक्ताक बी इंटरेस्ट उरता सांगच्याक तांकां निकीची हे जाता आणि येद्राक बशिल्ले श्रोताक इंटरेस्ट ना जाल्यार ते वक्ताक बी कोण सांगता पळय तांकां बी तातले इंटरेस्ट उरना हांगा कसं जालें की मागीर दोगांयची म्हणून तो श्रोत तांकां परीक्षित महाराजाक श्रवण आचार्य म्हणून सांगिल्लें आसा तांकां श्रवण करच्यान तो तांणी एकदम हे तांकां मागीर भयंकर तांकां देवाल बद्दल आयकुचे तांकां मस्त इच्छे तशीची तांणी तांकां मस्त खुश येता आणि शुकदेव गोस्वामीन सांगच्या स्टार्ट करता ऍक्च्युली ताचे कारण कसले समुद्र मंथन जावच्याक आणि देवते आणि दानव हांकां युद्ध चलता उरता केन्ना देवते विन जाताची केन्ना दानव विन जाताची हांगा एक दिवस कसा दुर्वास मुनी स्वर्गांत गेलता वळी इंद्रलोकांत गेलता वळी इंद्राक पळयता आणि ताका एक आपल्या गळ्याचे हार काढता तांकां दिता इंद्राक तो इंद्र ते हार घेवन इंद्र पदवी मागीर देवतेले राज येतो तागेला उठून मन आसा सौकर्य आसा तेन्ना ताका बगेन अहंकार बी उरता ते अहंकारा निमित्त तो तितले दुर्लक्ष करता ते हाराक ते दुर्वास म्हणून दिल्लो आणि तो दुर्लक्ष करून तो हार स्वतःचे गळे घालून घेवचे सोडून ते तागेले वाहन आसा ऐरावतावर तो घालता
तर ऐरावत ते हस्ती कळना ते हार ते सकला घालता आणि ते पायांत ताका हे करता तेन्ना दुर्वास म्हणून एक बारी वायट दिसता हांवाक आमगेलो प्रसाद म्हणून दिल्लो आसा आनी हो ताका निग्लेक्ट केलो म्हणून ते दुर्वास मुनी स्पेशल म्हळ्यार स्पेशलिस्ट म्हळ्यार तांणी शाप दिवच्याक लोकांकूच आसा आनी तुरंत ताका शाप दिताची तुगेले ते ऐश्वर्य उठू नश्ट जावं म्हणून आनी ते शापा निमित्त पळय तागेले उट्टू ऐश्वर्य नष्ट जाता आनी असुर लोक सुरा देवगणा वयरी विजय पावताचे तेन्ना युद्ध जावन मस्त देवते लोक दानव लोक मरताचे मस्त देवते लोक सर्व निपुण पडताचे वेगवेगळे ठिकाणी वचून कसलाक म्हळ्यार तांकां युद्ध करच्याक हे जायना तांगेले की आशिल्ली ताकद हे तांणी एक तरी दुर्वास म्हणून एक हे केल्लो आसा अपराध केल्लो आसा दुसरो तांगेले शाप तांकां मेळ्ळो आसा हे दोन्ही हे जेन्ना तांगेले ते ऐश्वर्य तांगेले बल उठूक क्षीण जाल्लो आशिल्लो उरता ताजे निमित्त तांकां युद्धांत विजय प्राप्त जायना आनी ते सीधा ब्रह्माजी कडेन जाताचे ते ब्रह्मलोका गेले की श्वेतद्वीपा वचून ब्रह्माजीला वचून सांगता यशेश जाल्लो आसा कसं करता आता ते ब्रह्माजी ध्यान करून भगवंता कडेन भगवंताला ध्यान करताची आणि भगवंताले की तांणी आदेश घेताचे भगवंत सांगता तांकां अशेशी तुम्ही एक काम करात तुम्ही दानवाकडे वचून तांगेले ओपंद करून घेया युद्ध विराम करून आणि ओपंद करून तुम्ही दानवाक सांगा की अशेशी आम्ही समुद्र मंथन करून तांतूतल्यान अमृत काणू आम्ही दोघं वांटून घेऊया म्हणून तांकां एक भगवंत एक प्लॅन सांगता आणि तुमकां ते हाजेन हांव स्वता येवन तुमकां ते समुद्र मंथन लिल्या भितरी हांव हे सहाय करता म्हणून भगवंत सांगता आणि ताजे नंतर तुमकां हे तुमगेले जे नष्ट जाल्ले तुमकां राज्य तुमकां वापस मेळटले म्हणून तांकां आश्वासन दिता भगवंत हांगा कुंती महाराणीले श्लोक आमी लक्षांत दवरता की कसला मारी हे इंद्राक तागेले ते पदवीन अहंकार येवचे कसल्याक मारी खंयचे कुंती महाराणी सांगता कोण जन्मैश्वर्य शीत शिबी रेदमान मदपमान नैवार्य ते विधातु वै फाम अकिंचन गोचर कोणाक हे पाच प्रकारचे हे चार प्रकारचे हे असा कोणाक यश आणि सुंदरता धन असं लोकांक भक्ती आणि नम्रता येवचे भारी कष्ट येना म्हणणी कष्ट असा हे उठू हे करचे ताजे निमित्त हांगा इंद्राला पळवीत तांगेले कृष्ण लिले भितर बी तांणी भगवंताक वैरापराध केलो आणि भगवंतान गोवर्धन परत हे करून तांगेले अहंकार नष्ट केला अशेच हांग बीची तांणी अपराध केला हांग भगवंता कडेन जावन वचून भगवंतान सांगिल्ले नंतर आनी सीधा वताची बली महाराजा कडेन वताची बली महाराजा कडेन वचून तांकां संधीची हे करताची आणि बली महाराज ताका स्वीकार करता तसं लागे मारी बली महाराज बी एक राजा तांकां उठू नीती धर्म उठूची हे करून उरतो कसं लागे मारी तो हांगेल प्रल्हाद महाराजा लायनेज अंत आसा प्रल्हाद महाराजालो चल्लो तागेले नाव कसले तागेलो प्रल्हाद महाराजालो नातू जातो बली महाराज तशी म्हणून तो जाल की भगवंताले तागेले बीच एक राज्य चलोवचे एक विधान हे ताका उठूच गुर्ता आणि तो हे मान्य करता आणि ताजे नंतर आणि दोघांची मंदार पर्वत हाडच्याक वताच पण ते मंदार पर्वत असे सांगिल्ले की पूर्ण जो मंदार पर्वत भांगरान बनलेले ताजे निमित्त ते इतले वजन आशिल्ले की
हे पूर्ण देवते आणि पूर्ण जो दानव लोकांना मेळणू ताका उकोळचा प्रयत्न केले कीची तांका जलना ते साध्य जलना आणि नंतर त्यांनी भगवंताला ध्यान केले की भगवंत येताची आणि ते एक हातानं ते पर्वत हे करून तांगेल वाहन गरुडा वयर दवरताची आणि ते गरुड तो पर्वत घेऊन क्षीरसागराकडनं हाण सोडता आणि क्षीरसागराकडून हाण सोडल्यानंतर भगवंत ताका पोचा सांगताची तुरंत कसला की मारी ते त्यांनी चर्निंग रॉड म्हणून ते वापरची कत्री मंदार माउंटना घेतलं असता आणि ताका बांधचे कत्रीचं राज्य म्हणून वासुकी खाडचे असा आता वासुकी गरुडा पळयल्यार वासुकी येना म्हणून गरुडाक पहिले तू आता आत्वाच्या आता तुगेले काम झाले म्हणून ताका पेटयता आणि तुरंत वासुकी कापयताची आणि वासुकीक ताका राजवाना म्हण ताका हे यूज करून तांणी समुद्र मंथन स्टार्ट करचे तरी पर्वताक समुद्रांत हे करताची सोडताची पर्वताक समुद्रात सोडल्यानंतर तो पर्वत मंदार पर्वत समुद्रांत बुडच्या सूर जाता केन्ना तो बुडच्या सूर जाता तेन्ना आणि परत तांका भगवंताला उडगास येता कसला की मारी आता मितलोट प्रयत्न करून कसं प्रयोजन जलना अल्टिमेटली वापस आणि ते सकला होता असा पर्वत आता कसे करचे म्हणून देवाक आणि प्रार्थना केली की देव तुरंत भगवंत येताच आणि भगवंताने पहिले सांगेल असा समुद्र मंथन करताना कसले आय लिकीची तुम्ही ताका आसक्त जावचाना कसने कसन वस्तू तांतून आयल्या रे आसक्त जावचाना आणि कोणी एकमेका बरोबर तांगेले कसले कोप राग असं दाखवचाना कसले प्रेमान तुम्ही हे दोघांनी हे केले मात्र हे काम साध्य असा म्हणून भगवंतान तांका पहिले सांगेल असा आणि कसले तुमक तोंदरे जाले रे मिगिले उडगास करायचे हवेत म्हणून सांगेल असा अशी अजित अवतार भगवंत तांगेले एक्सपान्शन करून ते कूर्म रूपारी तांणी तांगेले ते विस्तार करतात हांग सांगेलस की कूर्म रूप 800 हजार मारी 8 लाख मैल तांगेले विस्तार आशिल के इतलं होर तांगेले रूप आशिले म्हणून विचार करीत कुर्मा देवाले हांग भागवत मान दिल्ला असा प्रभुपादाने 8,000 मैल मारी तिथलं होड तांगेल ते रूप आणि ताजी वैरी त्यांनी मंदार पर्वताक घेतायची आणि चर्निंगच्या ऑटोमॅटिक तो मंदार पर्वतांनी भगवंत कसे आयल म्हणून तांका पहिले कळना भगवंत ऍक्च्युली समुद्रांत क्षीरसागरांत येऊन मंदार पर्वताक सकला वचून मंदार पर्वताक फाटी वयर घेऊन हगूर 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 पर्वत वयर यायचे लागता कशी पर्वत वयर आयले त्यांना आणि वापस आणि देवता आणि दानव लोक एकदम उत्साहित जातात आणि पर्वत वयर येता असा चल आपण आणि स्टार्ट करूया हांक बी एक हे येता उमेद येता आणि परत तांणी चर्निंग चालू करताचे नंतर तांणी पळयताचे भगवंत स्वतः आईल असा कूर्म देवा रूपाने म्हणून तांका कळता आणि हे लिहिलेन तो भगवंताने कितलो अवतार घेतला पळया एक अजित अवतारानं भगवंत वयर बसला 1000 हँड्स म्हणून दिल्ला असा हजार हाताने हजार हाताचे भगवंताला ते अजित रूप वैरी बसल्या हे पर्वताचे आणि एक हाताने खाली भगवंताने ते पर्वत धोरण घेतला वैल्यान बी हालचाना म्हणून आणि सकलात कूर्म रूपाने भगवंत आईल असाच आणि हांग चर्निंग चाल जाता असा आणि तांतूतल्यान एक एक वस्तू समुद्रातून येता असा पहिले हालाहल विष येता हालाहल विष आयल की सर्व भगवंतान सांगितले नमनेची ब्रह्मान स्तुती केल्यानंतर भगवंतान तांका कसला आयडिया दिलास पळय त्याप्रमाणे त्यांनी शिवजीला वचून तांका प्रार्थना करून तांका खुशी करून शिवजीला की हे हालाहल प्राशन करायला सांगताचे आणि भगवंताले एक सेव म्हणून शिवजी परम भक्त वैष्णव नाम यथा शंभू आम्ही ऐकूच्या पुरा परम वैष्णव शिवजी आणि भगवंताले एक आदेश आज्ञा म्हणून भगवंताने शिवजीने ते पुरा हालाहल ग्रहण करताचे नंतर लक्ष्मी येता लक्ष्मी आल्यानंतर विष्णू तांका स्वीकार करता आणि विष्णू स्वतः समुद्र मंथनांतू भाग घेता असा आणि
त्याच्यानंतर ऐरावत येता. ऐरावत जो आहे इंद्र हे घेता आणि उच्चरेश्वर म्हणून एक घोड येता, तो बली महाराज घेता. अशी एक एक प्रकार कोणी आपसांत झगडे कोर घेनाशी ना आणि ते ते वस्तू तांगेल वस्तू त्यांनी घेताची समुद्र मंथन चाल एक 8वें स्कंदात 6वें अध्याय 17वें श्लोकात सांगितलं असा एक एवेश्वरस तस्मिन सुरकरै सुरेश्वरः विहारतो कामस्थानाः समुद्रो मतनाभिः अशी म्हळ्यार विहारतो कामस्थानाः म्हळ्यार भगवंताक हे समुद्र मंथन करचे तांके एक इच्छा आशिल्ली तांके एक मनान ते इच्छा आशिल्ली ताजे प्रमाणे त्यांनी एक आयडिया दिली हांका हा तुम्ही हे करा हाजेन लोक कल्याण बी जाले आणि मुगेली इच्छा बी पूर्ण झाली दोन्ही भगवंत करताना एका एक लिंक करता तांगेली उटीची तांगेले इच्छा बी हे करून घेताची आणि ताजेन भक्तांक बी आनंद दिताची लोक कल्याण बी करताची ताजेन भगवंत कसं लाग देवता लोकांक हे करताचे मारी देवता लोकांक तू एक प्रकारचे सात्विक गुण असा त्या सात्विक गुणानिमित्त त्यांनी सात्विक गुणाने त्यांनी हे जनकल्याण करच्या शकताची अंग प्रोपाद 8.5.19 तू त्यांनी यज्ञ करचे आणि देवाले स्तुती करची ताजे निमित्त हे जनकल्याण जाता म्हणून सांगितलं असा कसे आमगेले रूप गोस्वामी आणि बाकी गोस्वामी लोक कसे वृंदावन वचून वेगवेगळे प्रकारचे भगवंता लिली केली स्थान हे करून आणि समाज सेवा केली तशीची जे भक्त लोक त्यांना जे भगवंताला सात्विक गुणाचे असताची आणि भगवंताले भक्ती लोकांना दिवचकत प्रयास करता उरताची आणि ताजे निमित्त भगवंत त्यांना तसल लोकाले बाजू जास्त घेता आणि लोकांना हित कारण रूप गोस्वामी आणि बाकी गोस्वामी लोक लोकाले हिता खातीर कशे कारण कार्य करता आशिल्ले तशीच हे देवता लोक बीची लोकाले हिता खातीर कार्य करता आसाचे पण दानव लोक तांगेले स्वार्था खातीर कार्य करताचे म्हणून जास्ती भगवंत तांगेले साथ दिना हांगा भगवंत आणि जेव्हा चर्निंग जात असताना तांका एक प्रकारचे फाटी फाटीक खाजेल राम कशी खरपिल्यार कशी आमकां एक नमाने आनंद जाता तशीच भगवंताक एक प्रकारचे आनंद जायत आशिल्लो कसले आणि तांकां न्हीद येत आशिल्ली भगवंताला न्हीद म्हळ्यार योग निद्रा म्हणतात ताका आमगेली नमन न्हीद न्ही आमी न्हिदल्यार एकदम न्हिदून वताची कळ्ळी पण भगवंताला न्हीद म्हळ्यार ताका योग निद्रा आणि ते योग निद्रेंत उरून भगवंत ताजे आनंद घेता आसाची आणि हांगा सांगिल्ले आसा की म्हळ्यार निद्र भगवंताले जे निद्रा स्थिती करचे जीवाचे इंद्रिय तृप्ती आणि इंद्रिय त्रागाचे प्रतिनिधित्व करता म्हणून सांगिल्ले आसा आणि भगवंताले हे नीद योग निद्रा जे समुद्र मंथनात जल्ली कुर्म देवाल ते योग निद्रा जो है ते आमका इंद्रिय तृप्तीतुल्यान रक्षण करता इंद्रिय विषयान तो आमका जास्त हे करना म्हणून सांगिल्ले आसा आणि तांकां ते फाटीक खाजोलेल प्रमाण तांकां अनुभव जायत आसा आणि ताजेन तांकां तो आनंद मेळता आसा तो जीवात्माक भय आणि आतंकातुल्यान मुक्त करता म्हणून सांगिल्ले आसा हे कुर्म पुराण 11.27.29 ताजे वर्णन केल्ले आसा आणि जयदेव गोस्वामी दशावस्तोत्रांत बी 2nd श्लोकांत हे कुर्म देवाले सांगताची कुर्म स्वरूपा जय जगदीश हरी आणि हरिभक्ती विलासंतु 5.21.22 बीची कुर्म देवाल बदल
वर्णन केलेलं असा. आणि नंतर जर्निंग नंतर एक एक वस्तू आईल नंतर लास्टाक भगवंताची हे घेऊन येतात कसले धन्वंतरी रूपारे अमृत घेऊन येतात त्यांना आणि परत फाईट चाल जाता त्याच्यानंतर भगवंत मोहिनी रूप घेतात हंगे आम पळू येतं भगवंताने कितले रूप घेतले म्हणून अजित अवतार आणि स्वतः भगवंत नारायण रूपारे समुद्र मंथनात तो पार्ट घेतला आणि कूर्म अवतारान समुद्र पर्वत सकला असायची आणि हे धन्वंतरी रूपा राहिल्याची आणि हे मोहिनी अवतार उठलो का तसं आता हांग तू सुमार लोक म्हाळसा कुळा उभे उरताले म्हाळसा मारतीच मोहिनी रूप महालया म्हणले पर्वतारे मोहिनी रूप त्यांनी धारण केले तिकून तिगले मोहिनी नाव महालसा म्हणून पडलेले आम्ही ऐकूच्या पूर्व चरित्रांतू ते स्वतः आणि म्हाळसा देवीले हातांतू ते आम्ही पळू येत ते अमृताचे ते हे असा आणि एक हातांतू त्रिशूल घेतला ते राक्षसाक तरी आणि ते अमृत देवाक तरी मारी खंचे लोक दैवी गुण जो असा कोणाला की तांक भगवंत अमृत दिता आणि कोणाले अंगांतू राक्षसी प्रवृत्त असा तांका शिक्षा दिता म्हणून हे ती मोहिनी रूप दाखवत असा तांगेले रूपाने आणि ते अमृत सर्व मोहिनी देवी हे अंक वणता देवतांक ताजे नंतर जे युद्ध जाता ताजे नंतर युद्ध जाल्ल्यानंतू देवते लोक विन जातात हंग त्यांना ब्रह्मदेव भगवंता मेळच्या होतायचे त्यांना भगवंत स्वतः तांक दिसनाच कोणाक दिसनाच तांगेर इतलं प्रकाश की आम्ही ऐकूच्या पूर्व कितले कोटी शतक कोटी सूर्याल तेज असा भगवंताला अंगांत एक सूर्याक आमक पळोवच्या जाना आणि शतक कोटी सूर्याल तेज मारी ते ब्रह्मदेवाक पळोवच्या जाना भगवंताले कृपेन ब्रह्मदेव पळोवच्या शकताचे पण बाकी देवते लोक पण भगवंता पळोवच्या शकनाच आणि आमका लोक सांगतात तुम्ही भगवंत दाखय म्हणून सांगतात भगवंता स्वतः ब्रह्मदेव पण पळोवच्या शकना तसल भगवंताक आम्ही ऑर्डिनरी लोक अशी भगवंताला भक्ती करण अशी लोकांक तांगेल चॅलेंज आम्ही सांगित इथले भगवंताक पळोवचे इतले इझी नाही हाका अर्जुनाक बी भगवंत सांगता मगेल रूप पळो का जलरी तुका दिव्य द्रष्टा प्रदान केले मात्र मगेले रूप तू पळू येतं म्हणून 11वे अध्यायात पळू येतं भगवंत दिव्य रूप दाखवताच ताजे पहिले भगवंत दिव्य दृष्टी देताच अर्जुनाक अशी हंगा हे कूर्म देवालय अवतार जाता अवतार पूर्ण भगवंताने उट्टू लोकांक देवते लोकांक हे आतंकातुलाना पार करताच हे कूर्म देवाल मंदिर आता बी हांगा आंध्रांतू ते गावाचे नाव गुतनाव कूर्म क्षेत्र म्हणून सांगताची ते कूर्म क्षेत्रांतू आता बी ते देवस्थान असा चैतन्य महाप्रभू बी गेल्ले आणि चैतन्य महाप्रभून थंय वासुदेव दत्त एक वासुदेवांक तांगेले भक्त आशिल्ले तांका कुष्ठरोगातुल्यान मुक्त केल्ले आसा ती स्टोरी ती बी लीला थंय जाल्ली आसा आणि 1930 भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर थंय वचून चैतन्य महाप्रभूले चरणाचे पादुका थंय चरण फूट प्रिंट केल्ले आसा बनयल्ले आसा आणि रामानुजाचार्य फर्स्ट टाइम बी आसा रामानुजाचार्य जगन्नाथपुरी गेल्ले आणि तांकां पूजा विधी उठू सांगिले रामानुजाचार्यानं सर्व पूर्ण जो प्रत्येक भ्रमण करून त्यांनी पूजा कशी करची भगवंत आली देवाली वर्शिप कशी करचे त्यांनी नारद मुनींना बरेले पंचरात्र चे
हे तांणी उठूक लोकांक सांगून तांणी एस्टाब्लिश केले आसा उट्टू देवस्थान तांणी जेव्हा जगन्नाथपुरीक गेले जगन्नाथपुरींत तुमी उच्चा पुरो थंय थंय देवाक भोग दाखोवचे जावं नाजाल्यार देवाक न्हिदोवच्याक जावं उठकारचे जावं कसले टायम ना तांगेले ते पंडा लोकांक केन्ना मन येता तेन्ना देवाक जागयताची केन्ना मन येता तेन्ना न्हिदकारशाची आनी केन्ना मन येता तेन्ना भोग लावताची तांगेले ते सप्रकारचे भोग उरताची पण तांगेले ते एक्झॅक्ट टायम आनी हे उठूना पण एक पण ते रामानुजाचार्य थंय वताचे हे उठू पळोवन तांकां बरें दिसना आमी बी एक पण ते वृंदावन जगन्नाथपुरी गेल्ले रात्री 12 गंटरेचे जगन्नाथपुरी मंदिर चालू आशिल्ले आमी वचून दर्शन करून आयले रात्री तशीच हांगा रामानुजाचार्य गेले तेन्ना ते तांकां पंडितांक आनी वचून एक मिटींग करताची आनी तुमी कसल्याक तशी हे करताची तुमी पंचरात्र विधी फॉलो करका अशें करका पूण तांणी रामानुजाचार्य तांकां तसो हे प्रमुख आचार्य आनी हांगेले सर्व लोक आयकत आसाचे म्हण तांणी बीची हां करता तेन्ना धरून तांणी तशें स्टार्ट करच्याक विचार करताची पण ते दीस रात्री जगन्नाथ जेवन रामानुजाचार्याक सांगताची अशी म्हाका तांणी जी सेव करताची ताजें नांव संतुश्ट आसा आनी हे जे हे मगेले हे घर हे मगेले हांगा तुमी तूं कसं तांकां शिकूं नाका तांणी कसं करता ते हांव स्विकार करता म्हणून हांगा सांगिल्लें आसा तेन्ना सकाळी उठून पळयल्यार रामानुजाचार्य हांगा कुर्मक्षेत्राचे नाशिल्ले भगवंतान थंयच्यान तांकां कुर्मक्षेत्रांत तूं हे करून दिले हे बी लील हांगा जाल्ले आसा आनी दुसरें मध्वाचार्यान पण थंय सीतारामाल हे कुर्मक्षेत्राक गेल्ले आसाचे आनी सीतारामाले डीटी स्थापन केल्ले आसा थंय आनी शंकराचार्यान सुदर्शन चक्र स्थापन केल्ले आसा थंय आनी संत चैतन्य महाप्रभून संकीर्तन चे मुवमेंटाचे थंय स्थापन केला थंय वचून भक्ताल बरोबर वचून थंय संकीर्तन केल्ले आसा हे वटू कुर्मक्षेत्राचे महिमा आणखीन हांव भरपूर आसा 8व्या अध्यायान तू एकदम सिस्टमॅटिक दिल्ले आसा आनी कुर्म पुराणांत ताजे बद्दल एकदम डिटेल कुर्म देवाल बद्दल दिल्ले आसा हरे कृष्णा कोणाले आनी कसले प्रश्न असले सांगायचे हरे कृष्णा जी तुम्ही बारी लाईक जावन श्रीमद भागवत मातुकुन कुर्मावतारा विषय सांगिल्ले आसा कोणाकय कसले प्रश्न आसल्याचे सेशनांत तू प्रभुजी अनेक पंत देवाक कितली कंची फॉर्मांत ह्या अवतारांत आयिल्ले म्हणाले पण सांगले बारी लायक आशिल्ले एक हे अजित अवतार 1000 आर्म्स अजित अवतार ऍक्च्युअली फर्स्ट भगवंताने अजित अवतार घेतला असा पण तू भागवतांत सांगितले असा पहिले ते वैराज आणि देव संभूतीले गर्भांतू अजित अवतार भगवंत घेताची चाक्षुष म्हणू 6th मन्वंतरांतू ते अजित अवतारान मुखार विस्तार करताना समुद्र तू हे सिंक जाता असताना मंदार पर्वत तांणी कूर्म अवतार धारण करून समुद्रामध्ये वचून ते मंदार पर्वताक वयर घेताचे 2 जाले आणि हे कलश अमृत कलश घेऊन वची धन्वंतरी अवतार आणि भगवंत स्वयं नारायण रूपारी येऊन हे देवतेच्या साइड येऊन समुद्र मंथनात बी भाग घेताची आणि मोहिनी रूपारी येऊन अमृत वाणचे सर्वांक तिच्या म्यात महाळसा देवी म्हणून आम्ही पूजा करताची थँक्यू प्रभू बिंगड कोणाकय कसले प्रश्न आसला आयच्या सेशनांत चॅट बॉक्साचो म्यूट अनम्यूट करून निमगो येता कसले ऍड करूचे वस्त जाल्यार
प्रभूजी कोणाके कसले क्वेश्चन्स ना म्हण लेखता असा हा हा आज बारी लायक जावन सेशन कळलास तुम्ही थँक्यू व्हेरी मच धन्यवाद तुमका येवची वारू आमका एकादशी आसा 2 तारीखेक शनिवार येता आसा ते दिसा आमी भगवद्गीतेचे संपूर्ण पारायण करता आसाची एकादशी जाल्लेले मितीन ते दुसरो सेशन आसा ना ताजे मुखार सुन आशिल्ल्यान तूं येवची दशावतारा विशय आमी चर्चा करूया तिन्ही अवतार त्यानंतर मंडे 5 ग्रेस विप्रसुद्धा महाप्रभूला 18 अध्याय विषय भगवद्गीते विषय त्यांनी करता असाच कुरुक्षेत्रात युद्धाच्या GSB भक्तवृंदांतू पर मंडे संजय हिस ग्रेस हुरत माधव प्रभूजी त्यांनी कीर्तन आणि भजन असं त्यांगेला त्यांनी गोवा तकून जॉईन जाता असाची आणि हिस ग्रेस राधाकृष्ण आणि हर ग्रेस रसमयी माधवी माताजी त्यांनी भजन आणि कीर्तन आणि शिला प्रभुपादाल विषय बघेन तू सांगता असाची त्या तिन्ही सेशन मिस करून नये म्हणून सांगता असा आता 7:30 हिस ग्रेस उत्तम नरसिंह प्रभू श्रीमद भागवतम सेशन आहे असं हंगा हे सांगून आमकां विराम दिवया येवची वारू आमकां सांजे 6 गंटेक मेळया सॅटर्डे सेशनाक आणि मंडे आमकां कीर्तनाक आनी भजनाक मेळया नरसिंह प्रणाम म्हणून आयचे सेशन आमकां कंप्लीट करूया उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहम् श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंह देव प्रह्लादेश जय पद्म मुख पद्मभृंगा नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्याकाशिपो रक्षः शिलतन्कानकालाय एतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेणका अद्भुतशृङ्गा दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूप जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद जय प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद भक्त विघ्नविनाश नरसिंह देव भगवान की जय भक्त शिरोमणि प्रह्लाद महाराज की जय हरे कृष्णा पुरजनाल परमेश्वरी आयचे सेशन आम्ही वाइंड अप करूया वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः
अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, श्रीला प्रभुपाद की जय. मग काय एक अनाउन्समेंट सांगू विसरलं तर इम्पॉर्टंट जावन आशिल्लें कसं म्हळ्यार बुक्स आर द बेसिस म्हळ्यार सेशन सुरू करता आसाची त्या प्रॉब्ली फ्रायडे ना म्हणजे नेक्स्ट मंडे तकून सुरू जाता आसा जी बघेन कसले म्हळ्यार सಣ್ಣ सಣ್ಣ पुस्तक आसा डिवाइन ग्रेस शीला प्रभुपाद त्यांनी बरयलेलें पाथ ऑफ परफेक्शन कमिंग बॅक भक्ती बी हॅपी चॅन्ट अँड बी हॅपी तशी मस्त पुस्तक आसा सಣ್ಣ सಣ್ಣ पुस्तकां आणि त्या पुस्तकां बघेन तूं ग्रंथा बघेन तूं आमी सेशन सुरू करू वता आसाची त्या सेशनाचे मुख्य इम्पॉर्टन्स कसं म्हळ्यार त्या दोन्ही बाम मोबायलेन काडचे आता फॉर एग्जाम्पल फर्स्ट सेशन तू महाप्रभू आणि ग्रेस राधिका बाव माताजी ताची फर्स्ट सेशन एक बुक्का बेस सारी तशीच मुखार सून विंगडा हस्बंड अँड वायफ इनवॉल्व जावन काडचे म्हणाले का त्यांना बुक्स आसा तांतू ताचे उद्देश कसं म्हळ्यार तुम्ही पुरा एज अ फॅमिली ते आयकोचे भारी इंटरेस्टेड जावन तुम्ही सहयोग करका इतकी म्हळ्यार त्या पुस्तका लिंक तुमकां मी सुरळी पेटोवन दिताची त्या बुकांचे काडचे ताची एक वार फुडें की 2-3 दीस फुडें तुमकां पेटोवन दिताची त्या तुमकां रेफर करूंकय जाता ताची लिंक पेटोवन दिल्यार आनी त्या तंतू कसं सांगला म्हळ्यार आमकां मना वता त्या बुकाच मोस्ट इम्पॉर्टंट जावन कसं म्हळ्यार त्या सಣ್ಣ सಣ್ಣ बुक्स पुरा भगवद्गीते लिंक जावन आसताची नाल्यार श्रीमद भागवतमा लिंक जावन आसता बुकां आणि शिला प्रभुपादांनी भारी डिटेल जावन विस्तार जावन त्या प्रॅक्टिकल सिच्युएशन्स करून सांगिल्लें आसा तेंचे त्या सेशन्स मिस करू नजे म्हणून अभ्यर्थन करून घेता. हरे कृष्ण. प्रभुजी तुमगेले परमिशन आयचे सेशन वाइंड अप करूयात न्हू.